महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, आम्ही त्यांच्याबद्दल जाणून घेऊया काँग्रेस पार्टीचं कसं काम काय चालू आहे त्याबद्दल. आता सर असं बघतात काय, नमस्कार सर, आता गोव्यामध्ये सर्व नवीन चेहऱ्यांना आपण तिकीट दिली आहे आणि काय म्हणतात त्याच्याबद्दल? नाही की गोव्याच्या जनतेने नेहमीच काँग्रेसला आशीर्वाद दिले. गेली 14 वर्ष थोडासा प्रॉब्लेम झाला होता, पण गेल्या निवडणुकीमध्ये मागची चूक दुरुस्त झाली आणि काँग्रेस पक्षाला सर्वात जास्त जागा गोव्याच्या जनतेने दिली. पण दुर्दैवानं स्पष्ट बहुमत मिळालं नाही. 21पेक्षा जास्त आमदार निवडून आले नाहीत. म्हणून नंतर भाजपने काय केलं ते गोव्याच्या जनतेने पाहिलेलं. गोव्याच्या जनतेची इच्छेच्या विरोधामध्ये जाऊन भाजपने चोरी करून तोडफोड करून आपलं सरकार निर्माण केलं. तर गेल्या 5 वर्षामध्ये 3 मुख्यमंत्र्यांनी काय काम केले गोव्याच्या जनतेने पाहिलेलं. तर माझी खात्री आहे की गोव्यामध्ये सत्ता परिवर्तन निश्चित होणार. गोव्यामध्ये 2च पक्ष आहेत, भाजप आणि काँग्रेस. इतर तरी असले तरी त्याचा काही फार प्रभाव नाही आहे. आणि या 2 पक्षाच्या सरळ लढतीमध्ये आता लोक हे स्पष्ट बहुमत देणार, कारण त्यांनी पाहिलं की फ्रॅक्चर्ड बहुमत मिळालं, तोडून जर मिळालं, पुढे मिळालं तर काय होतं, गायराम चालू होतं.